महालक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर पहिला आणि दुसरा मजला गांधी चौक सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासंदर्भात कोणतेही राजकारण नको अशी तंबीच पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली आहे। पर्यटन महासंघाचे अध्यक्ष बाबा मोंडकर यांच्या उपस्थितीत पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सिंधुदुर्ग किल्ल्यावर व्हावा याबाबत निवेदन देण्यात आलं। यावेळी ते बोलत होते। किल्ल्यावरती ज्यावेळेला परवानगी मिळते त्यावेळेला परवानगी मिळत असताना सुद्धा आम्हाला बांधकाम करणं हे त्यांच्याच पद्धतीने बांधकाम करावं लागतं। म्हणजे काय तर ती जागा जी आहे ती जागा उंचावरती असली पाहिजे की जेणेकरून आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज हे दिसले पाहिजे अशी एक धारणा प्रत्येकाची आहे। उंचावरची जागा ज्या ठिकाणी आहे ती जागा एकाचीच आहे। निर्मिती सावंत वगैरे अशा अनेक गट की जे छत्रपती शिवाजी महाराज आणि या सगळ्या विषयाला अतिशय वेगळ्या पद्धतीने घेतात असे अनेक लोक की ज्यांच्या जागा आहेत तिथे आणि ते म्हणतात की आम्ही तुम्हाला फुकट देऊ, परंतु त्या जागा ज्या आहेत त्या जागा नियमामध्ये त्या सगळ्या गोष्टी तटबंदी जी आहे त्या तटबंदीच्या अत्यंत जवळ असल्यामुळे त्या करता येत नाही असा असणारा इकडचा जो तिथला असणारा जो रिपोर्ट आहे तो रिपोर्ट असं सांगतो। त्यामुळे तीच जागा ज्या जागा अवेलेबल आहेत त्यामध्ये ते करता येत नाही ही वस्तुस्थिती आहे। म्हणून गेल्या आठवड्यामध्ये त्यामध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये या संदर्भातला एक वेगळ्या पद्धतीने निर्णय आपल्याला घेता येऊ शकतो का त्या संदर्भात आपण केंद्राला कळवलं आहे। तसाच सिंधुदुर्ग किल्ला आहे तसंच आजूबाजूला असणाऱ्या 5-6 लोकेशन हे आम्ही त्यामध्ये पाठवले आणि त्यामध्ये एक सर्जेकोट जो किल्ला आहे त्या किल्ल्यावरची असणारी जी जागा आहे ती आपलीच शासनाची आहे, हे शासनाचीच जागा आहे, हे वास्तव आहे आणि त्या जागेवरती जर आम्हाला करण्यासाठी जर त्यांनी परवानगी दिली तर आपल्याला सहजपणे त्या ठिकाणी सुद्धा असा एक भव्य असं पुतळा त्या ठिकाणी उभा करता येऊ शकतो अशी असणारी एक शक्यता। दुसरी असणारी शक्यता एमपीडीसी जी आहे त्या एमपीडीसीच्या बाजूला असणारी जी जागा आहे त्या जागेमध्ये आपल्याला करता येऊ शकते अशी दुसरी शक्यता। त्यामुळे 2-3 असणाऱ्या एमपीडीसीच्या आहेत 3 असे पर्याय आहेत। या उजव्या बाजूला डाव्या बाजूला जे बोट आहे त्या बाजूला अशा 3 त्या ठिकाणी आपल्याला करता येऊ शकते का अशा 3-4 ठिकाणी आम्ही पर्याय त्यांना सुचवलेले आहेत। नवी डे हा कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हाला अतिशय उत्साहामध्ये साजरा करायचा आहे। पीडब्ल्यूडीने ऑलरेडी त्या पुतळ्याला लागणारे पैसे पुतळ्याचं काम जे ज्या ज्या ठिकाणी सुरू आहे ते सगळ्या करण्यासाठी लागणारे पैशापासून सर्वच्या सर्व अवेलेबिलिटी करून ठेवले। म्हणजे बांधकाम सुरू केल्यानंतर 1 महिन्याच्या आत आपल्याला तो आणून इथं उभा करू शकतो अशा पद्धतीची तयारी पूर्ण केली आहे। म्हणून आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती, माझ्या हातात जे पत्र दिलं आहे हा पत्र जे दिलं आहे त्या पत्राच्या अनुषंगाने पालकमंत्री म्हणून बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी सुरू झाल्या। माझी आपल्याला विनंती आहे की आपण सर्वांनी या सगळ्या विषयांना थोडासा का होईना आजच्या कंडिशनमध्ये या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे। आम्हाला एक चांगला ज्या ठिकाणी निवडी ज्यावेळेला साजरा होणार आहे त्यावेळेला त्या गावातील असणाऱ्या प्रत्येकापर्यंत आमचा मानस आहे की इथे असणारे नेव्ही ऑफिसर हे गावागावात गेले पाहिजे, त्यांनी गावात स्वतःचा 1 दिवस व्यतीत केला पाहिजे। त्या गावात ज्यावेळेला ते दिवस व्यतीत करतील त्यावेळेला त्या गावातील असणारा तरुण जो आहे त्या तरुणाला असं वाटलं पाहिजे की मी सुद्धा कदाचित किंवा मलाही असं वाटलं पाहिजे की मी सैन्यामध्ये नेव्हीमध्ये जी भरती होईल एक अशा पद्धतीचं एक वेगळं वातावरण सिंधुदुर्गामध्ये निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला आम्हाला सर्वांना प्रयत्न करण्याची येणाऱ्या काळामध्ये गरज आहे असं मला वाटतं। माईक हातात घेऊन हा विषय यासाठी मांडला की हा विषय होता
संपलेला आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.